नमस्कार. पावसाळा सुरू झाला की भाज्यांचे प्रॉब्लेम येतात. भाजीला काय करायचं समजत नाही. अशा वेळेस डाळ कांदा ही रेसिपी परफेक्ट आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. एका बाउल मध्ये आपल्याला पाऊण वाटी चणा डाळ घ्यायची आहे. तर आता ही चणा डाळ जवळपास 3 ते 4 माणसांसाठी बनणार आहे डाळ कांद्याची रेसिपी. तर इथे आता ही डाळ घालून घेतलेली या डाळीला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मग ही डाळ जवळपास अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायची आहे. कारण की चणा डाळ आहे आणि या चणा डाळीला भिजायला थोडासा जास्त वेळ लागतो. तर आता याला मी आता धुवून घेते आणि मग अर्ध्या तासासाठी आता याला आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तास छान डाळ भिजल्यानंतर आपण फोडणीची तयारी करून घेऊया. गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे आणि या कढईमध्ये जवळपास 2.5 ते 3 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला थोडीशी जिरी मोहरी घालून घ्यायची आहे. तर आता इथे तेल घालून घेतलेले आहे. गॅस इथे मी लो टू मिडियम आचेवरती ठेवून घेतलेला आहे. आता तेल छान तापलेलं आहे. यामध्ये मी कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला जिरं आणि मोहरी घालून घ्यायची आहे. तर यामध्ये आता आपण थोडंसं मोहरी आणि जिरं घालून घेऊया. जिरं आणि मोहरी छान असं तेलामध्ये तडतडणं गरजेचं आहे. फोडणी इथे तयार होतीये तोपर्यंत आपण डाळ पाहून घेऊया छान अशी भिजली आहे की नाही. तर यातील आता एक डाळीचा कण घेतलेला आहे. प्रकारे डाळ भिजणं गरजेची आहे. तर बघा मस्त अशी ही डाळ भिजलेली आहे. म्हणजे आता याला शिजण्यासाठी देखील आता कमी वेळ लागेल. तर आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा आणि टोमॅटो घालून घेणार आहोत. तर मध्यम आकाराचा एक कांदा आणि मध्यम आकाराचा टोमॅटो घालून घेतलेला आहे. चॉपर मध्ये एकत्रच दोघांना बारीक केलेला आहे. कांदा आणि टोमॅटो वेगवेगळे सेपरेट चिरत बसलेली नाही, कारण की त्यामध्ये जास्त वेळ लागतो आणि सकाळची घाई म्हणजे खूपच पाठीमागे कामं पडलेली असतात आपल्याला. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही झटपट हा कांदा टोमॅटो बारीक करू शकता. तर बऱ्याच वेळेला मी चॉपर मध्ये कांदा टोमॅटो आलं लसूण कोथिंबीर मिरची असं एकत्रच बारीक करते आणि डायरेक्ट फोडणी देखील देते. तर अशा प्रकारे तुम्ही देखील करू शकता. तर आता कांदा आणि टोमॅटोचा हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचंय. यामध्ये आता आपण मसाले घालून घेणार आहोत. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. थोडीशी धना जिरा पावडर घालून घ्यायची आहे आणि आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तर आपल्या घरामध्ये जो मसाला उपलब्ध आहे तो मसाला तुम्ही यामध्ये घालायचा आहे. तर आता हळद आणि धना जिरा पावडर घालून झाल्यानंतर इथे मी घरगुती कोल्हापुरी मसाला घालून घेतलेला आहे. तर आता ही डाळ कांद्याची जी रेसिपी आहे ती साधारणपणे तिखटच छान लागते. तर म्हणून यामध्ये जवळपास 1.5 ते 2 चमचे इतकं मी तिखट घालून घेतलेलं आहे. कांदा आणि टोमॅटो फ्राय करत असताना इथे आलं लसूणची पेस्ट मी घातली नव्हती. तर आता इथे आपण घालून घेऊया. तर इथे मी जवळपास चमचाभर आलं लसूण पेस्ट घालून घेतलेली आहे. तर रेडीमेड बाजारामध्ये पेस्ट मिळते तर तीच वापरलेली आहे. तर सकाळी सकाळी आपल्याला आलं लसूण सोलत बसायला वेळ मिळत नाही, तर अशा वेळेस ह्या पेस्टचा आपल्याला खूपच उपयोग होतो. तर आता हे सर्व मसाले आपण 2 ते 3 मिनिटांसाठी मंद आचेवरती परतून घेऊया. तर चण्याची डाळ आज आपण डाळ कांद्यामध्ये बनवत आहोत. तर नागपुरामध्ये याला सावजी डाळ देखील म्हणतात. यामध्येच आता मी थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे. याच मसाल्यामध्ये तुम्ही अख्ख्या गरम मसाल्याची पावडर घालू शकता किंवा खडे गरम मसाले देखील वापरू शकता. पण आपल्या घरगुती मसाल्यामध्ये हे सर्व मसाले आहेत, त्यामुळे इथे मी एक्स्ट्राचा गरम मसाला अजिबात वापरलेला नाही. जास्त मसाले देखील आहारामध्ये चांगले नाहीत, त्यामुळे आता इथे मी गरम मसाल्याचा वापर शक्यतो टाळलेला आहे. आता हा मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. छान असा हा मसाला परतून झाल्यानंतर यामध्ये आता आपण भिजवून घेतलेली चणा डाळ घालून घेणार आहोत. 3 ते 4 माणसांसाठी आता ही चणा डाळ मी इथे घालून घेत आहे. थोडीशी शिल्लक ठेवलेली आहे. आता ही चणा डाळ आपल्याला या मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मंद आचेवरती 1 ते 2 मिनिटांसाठी हलकीशी परतून घ्यायची आहे. ही डाळ कांद्याची रेसिपी आपण कढईमध्ये बनवत आहोत. तर कुकरमध्ये जर बनवायचा प्रयत्न केला तर झटपट होऊ शकते, पण ती चव कुकरमध्ये येणार नाही. त्यामुळे आपल्याला हे जी डाळ कांद्याची रेसिपी आहे ती आपल्याला कढईतच बनवून घ्यायची. छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. तर याला शिजण्यासाठी जितकं आवश्यक आहे तितकं पाणी घालून घ्यायचं. जवळपास अर्धा ग्लास इतकं मी अंदाजे पाणी घालून घेतलेले. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता ही सावजी डाळ जेव्हा आपण बनवतो तर त्यामध्ये चिंचेचा वापर केला जातो किंवा कोकम वापरली जाते, पण इथे मी चिंच किंवा कोकम अजिबात वापरलेली नाही. साधी सोपी डाळ कांद्याची रेसिपी आज आपण बनवलेली आहे. झाकण ठेवलं होतं आणि 5 ते 7 मिनिटांनंतर झाकण काढून पुन्हा याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे यातील पाणी आता बऱ्यापैकी आटून झालेलं आहे. बघूया डाळ शिजली आहे की नाही.
तर डाळ इथे साधारणपणे अर्धवट कच्ची वाटत आहे. तर बघा आणखीन याला शिजण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागेल आणि पाणी देखील आपल्याला थोडंसं यामध्ये घालावं लागेल. तर यामध्ये जवळपास मी पुन्हा अर्धा कप इतकं पाणी घालून यावरती झाकण ठेवून घेतलं होतं आणि बघा आता ही डाळ आता अशा प्रकारे झालेली आहे. ही डाळ कांद्याची रेसिपी आपल्याला एकदम कोरडी किंवा सुकी डाळ बनवायची नाही. चणा डाळ आहे त्यामुळे ही ओली सरसरीत अशी छान वाटते. तर आता बऱ्यापैकी आता याला आपण 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घेतलं होतं. गॅस बंद केला होता आणि मस्त असं तेलाची तर्री देखील आपल्याला दिसत आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला या डाळीची कन्सिस्टन्सी हवी आहे. तर इथे झटपट असा डाळ कांद्याची रेसिपी तयार झालेली आहे. तर आता पुन्हा एकदा आपण बघून घेऊया शिजली आहे की नाही डाळ. तर आता बऱ्यापैकी ही डाळ शिजलेली आहे. अशाच प्रकारची आपल्याला ही डाळ हवी आहे, साधारणपणे दाताखाली येईल अशी. तर आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा एकदा याला मिक्स करून घेऊया. तर आता ही डाळ कांदा रेसिपी तयार आहे. ही डाळ कांद्याची रेसिपी तुम्ही भाकरी चपाती यासोबत खाऊ शकता, रोटी नान सोबत देखील खाऊ शकता, टिफिनला देखील देऊ शकता. तर मस्त झटपट डाळ कांदा तयार झालेला आहे. याला आता आपण एका सर्विंग बाउल मध्ये किंवा एका छोट्या कढईमध्ये काढून घेणार आहोत. आज इथे मी चणा डाळ वापरून ही डाळ कांदा बनवलेली आहे. बरेच जण मुगाची डाळ मसूरची डाळ वापरून देखील ही रेसिपी बनवतात. तर आता ही बाउल मध्ये काढून घेतलेली आहे डाळ, यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आपण. तर बघा आजची डाळ कांद्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.